पोट वाढलं म्हणून पोट कापणार तुम्ही? पोटाच्या आतली फॅट कशी कमी करणार? ही फक्त आणि फक्त Bariatric surgery. Bariatric surgery. Bariatric surgery. Bariatric surgery. डायबिटीस असेल, ब्लड प्रेशर असेल तरी सुद्धा करू शकतात काही सर्जरी? ऑपरेशनची डेट खूप सारे माझे पेशंट ॲज अ सेकंड बर्थडे म्हणून साजरा करतात. तर कोणत्या कोणत्या प्रकारचे सेलिब्रिटीज तुमच्याकडे येतात? हो, सेलिब्रिटीज काय, कुख्यात सेलिब्रिटीज पण येतात. म्हणजे काय? गुंड. अहो, रस्त्यावरनं चालताना माझ्यासमोर जर कोणी जाड व्यक्ती चालत असेल, माझी बायको माझ्याकडे बघते अशी. जेव्हा आपण वजन बघतो ते वजन 4 गोष्टींचे बद्दल आपल्याला सांगतं. मसल्स, बोन्स, फॅट आणि एक बाई होत्या, अंधेरीला राहायच्या, 180 किलो वजन होतं. त्यांचं ड्रीम काय? आणि मला रिक्षात बसता येत नाही, मला रिक्षात बसण्यासाठी मला सर्जरी करून द्या. अच्छा, म्हणजे सायन हॉस्पिटलला तुम्ही हीच सर्जरी फुकट कराल? ॲब्सोल्युटली फुकट. 1 तासाचं ऑपरेशन, 2 दिवस हॉस्पिटल स्टे, तिसऱ्या दिवशी तुम्ही घरी आहात आणि 4थ्या दिवशी तुम्ही तुमचं नॉर्मल काम करता. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध बेरियाट्रिक सर्जन डॉक्टर संजय बोरुडे. बेरियाट्रिक सर्जरी म्हणजे नक्की काय असतं, कसं वजन कमी होतं, कोणकोणते प्रकार असतात, ती किती सेफ आहे, खर्च किती होतो आणि अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना कशी ती करता येते हे त्यांनी खूप सुंदर समजावून सांगितलं. ज्यांचं वजन अतोनात वाढलेलं आहे, पोट सुटलेलं आहे आणि कोणत्याही प्रकारांनी ते कमी होत नाही आहे, अशांनी हा एपिसोड शेवटपर्यंत जरूर बघा. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा प्रत्येक एपिसोड तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये कळेल. तर चला बघूया एपिसोड. नमस्कार डॉक्टर संजय. सर्व काहीमध्ये तुमचं आज खूप खूप स्वागत आहे. थँक्यू. मलाही इथे बोलवल्याबद्दल आपले खूप खूप आभार. आपल्या सर्व प्रेक्षकांचे पण आभार. जे काही आत्तापर्यंत जे काही प्रॅक्टिकली जे अनुभवलं आहे ते डेफिनेटली तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर शेअर करायला मला खूप आवडेल. नक्की. तर आता वाढतं वजन आणि वाढतं पोट हा भयंकर गंभीर असा, म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा एक समस्या झालेली आहे ती. तर जेव्हा माझ्याकडे काही पेशंट येतात किंवा म्हणतात, अहो वजन 160, 170, 150 किलो झालं आहे, आणि तेव्हा मी त्यांना सांगते बेरियाट्रिक सर्जरीला का जात नाही? तर ते काय म्हणतात, नको रे बाबा, पोट वाढलं म्हणून पोट कापणार तुम्ही? तर असे लोकांच्या मनात एक तर भीती असते, खूप काही शंका असतात, कसं होणार, कशाला करायला पाहिजे वगैरे वगैरे. तर आज मी तुम्हाला लोकांच्या मनातले प्रश्न विचारणार आहे, कारण तेच एक महत्त्वाचं आहे, नाही का? नक्कीच. तर बेरियाट्रिक सर्जरी म्हणजे काय? आपण जर पहिलं बेसिक रूटमध्ये जर गेलो की बॅरोस म्हणजे फॅट, फॅट म्हणजेच ओबेसिटी. आता जेव्हा आपण या ओबेसिटीसाठी जे काही ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत, आता त्याच्यात कसं असतं, कन्व्हेन्शनल ट्रीटमेंट, डाएट आणि एक्सरसाइज, काही औषधं, गोळ्या आणि सर्जरी. जे प्रत्येक, म्हणजे इवन कॅन्सरचे पेशंट घ्या किंवा कुठलेही हार्टचे पेशंट्स घ्या, त्यांचं पण असंच चालतं. त्यांना लाईफस्टाईल चेंजेस सांगतात, औषधं गोळ्या देतात किंवा मग अँजिओप्लास्टिक किंवा प्लस सर्जरीज येतात. सेम थिंग, जो ओबेसिटी हा जो रोग आहे, मी पर्टिक्युलरली म्हणतो आहे याला रोग, कारण इट इज कन्सिडर्ड ॲज डिसीज आणि WHO ने 2015मध्ये याला ती मान्यता दिली आहे डिसीजची. आता हा सगळ्या जगामध्ये मोस्ट इझिली अवॉइडेबल डिसीज आहे, सगळ्या आपल्या हातात आहे आणि हाच ऑन द राईज आहे पूर्ण ग्लोबली. आता याच्यावर जी ट्रीटमेंट आपण करतो, लाईफस्टाईल किंवा मेडिकेशन्स वगैरे वगैरे करून, आणि ती जेव्हा फेल जाते मग तुम्हाला ते मेटाबॉलिक डिसीजेस व्हायला लागतात. तत्पूर्वी त्याच्या आधीच तुम्ही ही बेरियाट्रिक सर्जरी करणं हे महत्त्वाचं आहे. पूर्वी कसं लोक म्हणायची, सर्जरी म्हणजे लास्ट रिसॉर्ट. नो, ॲब्सोल्युटली नाही. सर्जरी तुम्ही कुठल्या त्या प्रॉपर टाईममध्ये करता, म्हणजे फार आजार बळवण्याच्या आधी
तुम्ही जर प्रॉपर वेळेत तुम्ही जर सर्जरी करून घेतलीत तर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स न येता तुम्ही सेफली ती सर्जरी करून तुम्ही सेफली सगळे डिसिजेस दूर ठेवू शकता. त्यामुळे तुमचं जर क्वालिटी ऑफ लाईफ आहे ती खूप उंचावते. पण तुम्ही तर म्हणालात की आजार बळावणं, पण म्हणजे ओबेसिटीचं प्रमाण इतकं आहे की मला तर असं वाटतं की 10 मधल्या 9 लोकांना प्रत्येकाला वाटत असतं वजन कमी करा आणि प्रत्येकाला वाटत असतं आपण बारीक व्हावं. पण मग हा आजार बळावणं म्हणजे नक्की काय? कसं असतं, ओबेसिटी आम्ही याला म्हणतो मदर ऑफ मोस्ट ऑफ द डिसिजेस. ओबेसिटी म्हणजे फॅट्स. आता पूर्वी कसं होतं, एंडोक्राईन ऑर्गन्स म्हणजे पिट्युटरी ग्लँड, सुप्रारिनल ग्लँड्स, अशा छोट्या छोट्या ज्या ग्लँड्स होत्या त्या ग्लँड्समधून जे काही हॉर्मोन्स बाहेर पडत होते तर त्या अतिप्रमाणात हॉर्मोन झाल्यामुळे त्यांचे दुष्परिणाम दिसायचे. आता काय झालं आहे, चरबी, माणसाच्या अंगातली चरबी ही डिफरंट हॉर्मोन्स देते. आपलं इंटेस्टाईन हे डिफरंट आपले हॉर्मोन्स देतात आणि हे अतिप्रमाणात झालेले हॉर्मोन हे आपल्या शरीरातलं जे मेटाबॉलिझम आहे त्याच्यावर दुष्परिणाम करतं. मेटाबॉलिझमवर जे झालेले दुष्परिणाम आपल्याला डायबिटीज देतात, हाय ब्लड प्रेशर देतं, स्लीप ॲपनिया म्हणजे रेस्पिरेटरी डिसीजेस देतं, लिव्हर वगैरेचे सगळे प्रॉब्लेम, बऱ्याच जणांनी ऐकलं असेल फॅटी लिव्हर वगैरे एक कॉमन झालं आहे. म्हणजे साधारण वजनाचा माणूस जर सोनोग्राफी करायला गेला तर त्याला फॅटी लिव्हर असतंच असतं. त्याच्यामध्ये पोटातली आतली चरबी वाढलेली असते. आम्ही त्यासाठी चरबीचे असे 2 प्रकार केले. एक चरबी म्हणजे आपल्या स्किनच्या आतली, त्याला आम्ही सबक्युटॅनस फॅट म्हणतो, आणि दुसरी चरबी आपल्या पोटाच्या आतली ज्याला आपण व्हिसरल फॅट म्हणतो. आता ही स्किनच्या खालची चरबी, ती सबक्युटेनस फॅट, ही मेटाबॉलिकली ॲक्टिव्ह नसते. पण पोटाच्या आतली फॅट म्हणजे पोटाच्या आतमध्ये लिव्हरवरची फॅट तुम्हाला फॅटी लिव्हर अँड लिव्हर डिसीजेस देतं. पँक्रियाजवरची फॅट तुम्हाला डायबिटीस, इन्सुलिन कमी प्रमाणात झाल्यामुळे डायबिटीज देतं. किडनीवरची फॅट तुम्हाला हाय ब्लड प्रेशर देतं. हार्टवरची फॅट तुम्हाला हार्ट डिसीज, ब्रेनवरची फॅट तुम्हाला ब्रेन डिसीजेस देतं. आता जेव्हा केव्हा स्किनच्या आतली फॅट आपण कुठल्याही प्रकाराने कमी केली, टू द एक्सटेंट सर्जिकल म्हणजे लायपोसक्शन, पण त्याने मेटाबॉलिक आजार कमी होत नाही. पण पोटाच्या आतली फॅट कशी कमी करणार? ही फक्त आणि फक्त प्रॉपर डाएट, प्रॉपर एक्सरसाइज किंवा राईट बेरियाट्रिक सर्जरी ॲट राईट पॉईंट ऑफ टाईम, या गोष्टींनीच हे मेटाबॉलिझम आपलं नॉर्मलला येतं. हे महत्त्वाचं आहे. बरीच मंडळी सर्जरी म्हटल्यावर घाबरतात, पण मी या माध्यमामुळे मी सांगू शकतो या सर्जरीज 70 वर्ष जुन्या आहेत. मी स्वतः या सर्जरीज 25 वर्ष झाले मुंबईत करतो आहे. म्हणजे या सर्जरीजना खूप सारा हिस्ट्री आहे. असं नाही आहे की त्या काल परवाच्या सर्जरीज आहेत. दे हॅव प्रूव्ड द टेस्ट ऑफ रिझल्ट्स. आणि त्याच्यामुळे या जो टाईम फ्रेम जो इतका गेला आहे त्याच्यामुळे आम्ही मोस्ट इम्प्रोवाइज सर्जरीज करतो. आता या सर्जरीज असतात लॅप्रोस्कोपिक, छोटं की होल इन्सिजन, त्यामुळे त्या दुखत पण नाहीत. खूप जाड असलेले जे पेशंट, त्यांच्या पोटावरची चरबी एवढी असते, मग खाली त्यांचे इंटेस्टाईन्स वगैरे असतात. आता इथून जर ओपन सर्जरी करायची म्हटली तर खूप खूप कापावं लागेल आणि ते परत जुळून यायला खूप त्रास होतो. व्हाईल जेव्हा आम्ही लॅप्रोस्कोपिकली जातो तर एवढंच छिद्र असतं आपलं 1 सेंटीमीटर. म्हणजे कुठलाही स्कार राहत नाही. स्कारलेस सर्जरीज होतात या. आता ह्याच्यामध्ये पण आम्ही खूप इम्प्रोवाइज केल्यामुळे कधी कमीत कमी स्कारच्या सर्जरीज करतो, सिंगल इन्सिजनच्या सर्जरीज करतो किंवा कॉस्मेटिक इन्सिजन्स घेऊन तशी सर्जरी करतो ज्याला आम्ही कॉस्मेटिक बॅरियाट्रिक सर्जरी म्हणतो. आता याच्यातून गेल्यामुळे जेव्हा आम्ही आमचे इन्स्ट्रुमेंट्स बाहेर काढतो ते परत एका जागी येतं, त्यामुळे ते हिलिंग हे खूप लवकर होतं. त्यामुळे बॅरियाट्रिक सर्जरीचे पेशंट
जनरली 1 तासाची सर्जरी असते. ते 2 दिवस फक्त हॉस्पिटलमध्ये राहतात. 3ऱ्या दिवशी ते घरी जातात आणि 4थ्या दिवशी ते त्यांचं नॉर्मल काम करायला लागतात. 5व्या दिवशीपासून आम्ही त्यांना एक्सरसाइजेस ॲडवाईस करतो. आता एक्सरसाइजेस जे सांगतो हे वेट लॉससाठी नाही, हे फक्त आणि फक्त मसल टोनिंगसाठी. कारण मसल फायबर्स जे नॉर्मली असे असतात, बेरियाट्रिक पेशंट किंवा ओबीज पेशंटमध्ये असे असतात आणि मध्ये फॅट असते. जेव्हा फॅट लॉस व्हायला लागतो, आणि मला अजून एक सांगायचं बेरियाट्रिक सर्जरीबद्दल म्हणजे ह्याच्यामध्ये फॅट्स कमी होतात, मसल्स नाही ना बोन्स नाही. त्यामुळे जेव्हा फॅट जाते हे लूज पडू शकतात. हे लूज पडू नये म्हणून आम्ही 5व्या दिवशीपासून प्रॉपर एक्सरसाइजेस सांगायला लागतो की ते त्यांचं मसल टोनिंग प्रॉपर होईल आणि हे सगळे मसल फायबर्स नॉर्मल येतील. 10 ते 15 दिवसांनी आम्ही त्यांना बॉडी मसाजेस सांगतो की ज्याच्यामुळे स्किन टोनिंग होतं आणि ती स्किन जी लूज पडू शकते वेट लॉसमुळे ती होऊ देत नाही. त्यामुळे आजकालच्या ज्या सर्जरीच्या फॉलोअप प्रोग्रॅममध्ये या सर्व गोष्टी आम्ही करून घेतो आणि याचा प्रचंड फायदा जे कोणी सुपर ओबीज असतात त्यांना होतो. सुपर ओबीज म्हणजे? आता ओबेसिटी कसं आम्ही 3 गोष्टींनी मोजतो. प्रत्येकाला हा प्रश्न असतो. आता मी कुठेही जातो ते सगळे म्हणतात, हो हे तू ओबेसिटी सर्जन आहे, सांग मी जाडा आहे की जाडी आहे, असं कॉमन प्रश्न आहे. कारण प्रत्येकाला वाटत असतं आपण जाडेच आहोत. हो, नक्कीच. थोडंसं पोट वाढायला लागलं की लोकांना त्याचं टेन्शन यायला लागतं. आणि मग जेव्हा आमच्याकडे कुठलाही पेशंट येतो तेव्हा जसा तो आमच्या कॅबिनमध्ये येतो त्याच्या वेळेसच आम्हाला ते कळत जातं की तो पेशंट कसा आहे आणि किती सफर करतो आहे. दुसरी गोष्ट, मग आम्ही त्याचं बॉडी कंपोजिशन ॲनालिसिस करतो. एक सिम्पल मशीन आहे, त्याच्यावर आपण उभं राहायचं असतं. जे काही छोटेसे वेव्स जे जातात त्याच्यातून आपल्याला कळतं की या पेशंटमध्ये, म्हणजे नॉर्मल लोकांमध्ये 4 गोष्टी असतात आपल्या शरीरात. जेव्हा आपण वजन बघतो वेइंग स्केलवर, ते वजन 4 गोष्टींचे बद्दल आपल्याला सांगतं: मसल्स, बोन्स, फॅट आणि पाणी. आता याच्यामध्ये कुठली गोष्ट जास्त आहे? ज्यांचे मसल्स चांगले आहेत आणि फॅट कमी आहे तर हे लोक हेल्दी लोक. मग त्यांचं वजन 100च्या वरती का असेना, पण त्यांची मसलचं वजन जास्त आहे, बोन्सचं वजन जास्त आहे आणि फॅट कमी आहे, ते हेल्दी. पण ज्यांचं फॅट जास्त असतील आणि मसल्स कमी असतील ते अनहेल्दी. म्हणजे एक व्यक्ती जर आपण 120 किलोचं घेतलं पण त्याचं मसल जास्त असेल तर तो 120 किलोचा पण हेल्दी, पण त्याला फॅट जास्त असेल तर तो अनहेल्दी आणि तो ओबीज म्हणून गणला जातो. जास्त म्हणजे किती? याच्यामध्ये आम्ही परत बॉडी कंपोजिशन ॲनालिसिस केल्यानंतर आम्ही बघतो की मग बॉडी मास इंडेक्स बघतो, वेस्ट हिप रेशो बघतो आणि याच्याप्रमाणे आम्ही त्यांचे कॅटेगराईज करतो: माइल्ड ओबेसिटी, मॉडरेट ओबेसिटी आणि सिव्हिअर ओबेसिटी. आता याच्यामध्ये माइल्ड आणि मॉडरेट ओबेसिटीला आम्ही लाईफस्टाईल चेंजेस, डाएट, एक्सरसाइज वगैरे ॲडवाईस करतो अँड दॅट्स अबाउट इट. वाईल जे सिव्हिअरली ओबीज असतात त्यांना आम्ही, जर त्यांनी प्रॉपर डाएट अँड एक्सरसाइज फॉलो नाही केलं, म्हणजे प्रॉपर न्यूट्रिशनिस्टकडे जाऊन डाएट करणं, कारण डाएटमध्ये पण खूप सारे गोष्टी आहेत की कोणी कधी लोक आपल्या स्वतःच्या मनाने डाएट करतात. डॉक्टर मी भात सोडला आहे, सगळे पिष्टमय पदार्थ सोडलेत, डॉक्टर मी नॉनव्हेज सोडले. लोकांचा एक गैरसमज आहे हा की नॉनव्हेज खाल्ल्याने जाडे होतात. हा पूर्णतः चुकीचा आहे. आता जेव्हा मी स्टडी केला माझ्या स्वतःच्या पेशंटवर 2015, 16, 17 3 वर्षाचे पेशंट्स आम्ही जेव्हा काढले, त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं जवळजवळ 250 पेशंट होते. त्या 250 पेशंटचं आम्ही जेव्हा पूर्ण हिस्ट्री घेतली आणि रिअसेस केलं तेव्हा पाहिलं 73% ऑफ दोज 250 पेशंट्स वेर व्हेजिटेरियन आणि द रेस्ट वेर नॉनव्हेज आणि किंवा मिक्स डाएटचे होते. आता तुम्ही बघा की 73% जी प्युअर व्हेजिटेरियन लोक होती त्यांना सिव्हिअर ओबेसिटीचा त्रास होता आणि त्यांना
बॅरियाट्रिक सर्जरी करून घ्यावी लागली होती. सो विच इज अ गुड डाएट, व्हेज और नॉन व्हेज, असा एक मोठा प्रश्न पण आत्ता सध्या आहे. त्यामुळे आमचं जे ॲनालिसिस झालं, हा पेपर माझा खूप जगात गाजला. हा जेव्हा मी कॅनडामध्ये मॉन्ट्रियालमध्ये हा प्रेझेंट केला तेव्हा अजूनही जगात आजही गाजतो आहे. माझ्याकडे आजही त्यांचे जे सायटेशन्स आहेत आजही येत आहेत. म्हणजे 2017 लिहिलेला पेपर आजही त्याला लोक अजूनही पूर्ण जगभरात तो बघत आहेत. कारण असं असेल का की आपल्याकडे म्हणजे भारतात आपले जास्त व्हेजिटेरियन खाणारे लोक आहेत आणि बाहेर नॉर्मली लोक नॉनव्हेजच खातात ना. एक्झॅक्टली. पण मग बाहेर सुद्धा ओबेसिटी आहेच. नाही, बाहेरची जी ओबेसिटी आहे, जर तुम्ही फर्स्ट वर्ल्ड कंट्रीची जर ओबेसिटी बघायला लाईक अमेरिका वगैरे, तर त्यांचे जे व्हॉल्यूम्स असतात, तुम्ही एक बघाल की अमेरिकेसारख्या म्हणजे देशामध्ये लोअर सोशो इकॉनॉमिक क्लासमध्ये ओबेसिटी जास्त आहे दॅन हायर. आणि आपल्याकडे तेच उलट आहे. आपल्याकडे हायर सोशो इकॉनॉमिक क्लासमध्ये ओबेसिटी आहे आणि आपल्याकडे भारतामध्ये तर मॅलन्यूट्रिशन पण चाललं आहे. आज ओव्हर न्यूट्रिशन पण आहे आणि मॅलन्यूट्रिशन पण आहे. तर हा जो प्रकार आहे की तुमची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू काय आहे, तुम्ही जी खाताय ती, ते अमेरिकेतले जे नॉन अफोर्डिंग जे पेशंट लोक आहेत ती सगळं हाय आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात खातात आणि त्यामुळे त्यांची ओबेसिटी आहे. आता या ओबेसिटीच्या अनुषंगाने मग जे आम्ही त्यांचं ते प्लान करतो. आता या बॅरियाट्रिक सर्जरीज जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 70 वर्ष जुने आहेत. जेव्हा पहिली बॅरियाट्रिक सर्जरी झाली तिचा पण एक गंमत झाली होती की एक खूप अतिजाडा माणूस कुठल्या तरी रोड ॲक्सिडेंटमध्ये घायल झाला, त्याला हॉस्पिटलाइज केलं. त्याच्या बऱ्याचशा इंटेस्टाईनला मार लागला होता, त्यामुळे त्या डॉक्टरांनी त्याची इंटेस्टाईन्स कट करून जोडली वगैरे वगैरे. आणि ती व्यक्ती पोस्ट ऑपरेटिव्ह रिकव्हरीमध्ये 2 ते 3 महिन्यात त्यांनी खूप सारं वजन कमी झालं आपोआप, म्हणजे त्याच्या नॉर्मल याच्यामध्ये. तेव्हा लोकांना कळाले की काहीतरी इंटेस्टाईन आणि ओबेसिटीचा काहीतरी संबंध असावा. मग त्याच्यावर रिसर्च सुरू झाले. 1952ची ही गोष्ट आहे. आणि तिथपासून आता ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम रिसर्चेस आणि लॅब रिपोर्ट्स सगळं करत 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 आता ओबेसिटीमध्ये खूप सारे इम्प्रूव्हमेंट झाले. आणि जसे आम्ही माझा स्वतःच्या अनुभवाप्रमाणे जे आम्ही 25 वर्ष बघत आलो आहे, खूप फरक जाणवला आहे याच्यामध्ये की नवीन नवीन सर्जरी झाल्या. आता जनरली काय असतं याचं एक थोडक्यात तुम्हाला म्हणजे ते सांगा की एक्झॅक्ट करता काय तुम्ही. मेकॅनिझम काय असतं. आपण छोटं बाळ असतं तेव्हा 3 महिन्याचं बाळ समजा आईच्या दुधावर असतं, फक्त त्याचं स्टमक एवढंच असतं. आईचं दूध प्यायलं की बाळाचं पोट भरतं. ही जी वॉल आहे, मीडियल वॉल आम्ही म्हणतो, तिथून मेसेज निघतो त्या नर्व्सद्वारे आणि तो बाळाच्या मेंदूला जातो की आता जेवू नकोस, खाऊ नकोस, कारण तुझं पोट भरलं आहे. 3 महिन्याच्या बाळाला, 6 महिन्याच्या बाळाला कोणी शिकवलेलं नसतं की जेवणाला कधी नाही म्हणायचं, पण त्यांना ती नेचरची लँग्वेज कळते की तो मेसेज गेला तर बाळ नाही करायला लागतं. समजा त्यावेळेस जर बाळाच्या आईने त्याला जास्त भरवलं, आपण बघतो बाळाला सरळ केल्या बाळ उलटी करतं. हा कॉमन अनुभव आहे. तर म्हणजे त्याचा अर्थ की बाळाचं स्टमक छोटं आहे. जसं बाळाचं वय वाढायला लागतं तसं स्टमकची साईज तो अशी वाढावी लागते. ज्या लोकांनी वजन ऑलवेज मेंटेन केलं त्यांचं स्टमक तिथे येऊन थांबतं. पण जे लोक जास्त खातात, अन्न ॲक्च्युअली डंप करतात जबरदस्ती, त्यांचं हे स्टमक आहे ना हे वाढतं. कारण हा जो स्टमकचा जो स्नायू आहेत हे सगळे इलास्टिकसारखे स्नायू आहे की हे वाढतात. पण जर तुम्ही डाएट केलं ते परत नाही येत, जे वाढलेलं तसंच राहतं. आता काय होतं, त्यांना जर डाएट करायला सांगितलं एवढ्या मोठ्या स्टमकमध्ये तुम्ही थोडंसंच खा, तर त्याने काय होतं, ही वॉल हलत नाही, मेसेज इथे जात नाही. तुम्ही जेवलात तर तुम्ही पोट भरून जेवल्याशिवाय तुम्हाला मेसेज जात नाही आणि म्हणून तुम्ही नेहमी अर्धपोटी राहता. डाएट फेल होण्याचं इन सिव्हिअरली ओबीस पेशंट हे मेन कारण आहे की तुम्ही सतत उपाशी राहता. म्हणजे ब्रेनला सिग्नलच मिळत नाही, ब्रेनला सिग्नलच मिळत माझं नाही, पोट भरलंय आता. हो, तर तो सगळ्यात मोठा इश्यू आहे डाएटचा. आणि म्हणून
जी कोणी सिव्हिअरली ओबीज लोक असतात ते डाएट करतात, पहिल्या महिन्यामध्ये एक समजा 2-4 किलो कमी करतात आणि दुसरा महिना कसं रेटून ते 4-5-10 किलो कमी करतात. मग पण जेव्हा आरशात बघतात तेव्हा त्यांना काहीच समजत नाही की वजन कमी झालं आहे की नाही झालं आहे. आता 100 किलोमध्ये थोडंसं वजन कमी झालं तर तेवढं समजून येत नाही अँड देअर दे गिव्ह अप. आणि जेव्हा गिव्ह अप करतात तेव्हा जेवढं 10 किलो कमी केलं आहे 15 किलोने वाढतं, कारण ते रिबाउन्स इफेक्ट होतो त्याचा की इतके दिवस नाही खाल्लं मी तसं. आता खूप सारे असे नॅचरोपॅथीचे असे खूप सारे जे होम्स आहेत आपल्या भारतामध्ये पण आहेत, तर तिथे जाणारी लोक त्यांना 1-2 महिने नुसतं पाण्यावर किंवा लिंबू सरबत असं काही याच्यावर ठेवतात. ती मंडळी 1 महिन्याने बाहेर आल्यानंतर जवळपासचा कुठला धाबा शोधतात आणि 2-2 हाताने खातात, कारण त्यांना बेसिकली जो इथून ओबेसिटी आहे इथून पण निघतं ना, तर त्याच्यामुळे त्यांना ते प्रचंड भूक लागते आणि ते प्रचंड प्रमाणात परत खायला सुरुवात करतात आणि डबल होतं वजन. आणि वजन नक्कीच जेवढं लूज केलं त्यापेक्षा दुपटीने वाढतं. आणि याला आम्ही योयो सिंड्रोम म्हणतो. म्हणजे वजन कमी करा, परत वजन वाढवा, परत कमी करा, परत वाढवा. याच्यामुळे खूप सारे असं खेळ खेळत राहतात आणि शेवटी मग आमच्याकडे येतात. आणि बॅरियाट्रिक सर्जरीमध्ये कसं असतं हे मी पहिले सांगितलं, शिअर साईज ऑफ द स्टमक. दुसरी गोष्ट, स्टमकचं जे छोट्या स्टमकचं पण हे स्टमकचे काही 3 हिस्से असतात. पहिला जो वरचा हिस्सा असतो त्याला आम्ही फंडस म्हणतो, दुसऱ्या मधल्याला बॉडी म्हणतो आणि तिसऱ्याला आम्ही अँट्रम म्हणतो. आता हे जे फंडस आहे ना, इथून एक हॉर्मोन निघतो, त्याला ग्रेलिन म्हणतात आणि तो आपला ॲपेटाईट हॉर्मोन आहे. आता ज्या लोकांचं वजन, तर समजा माझं वजन आहे तसंच आहे, तर माझं स्टमक छोटं आहे, मला थोडं खाल्लं की पोट भरतं आणि मला तेवढा इंटरेस्ट नाही जेवणामध्ये, तर माझा स्टमक आणि माझं ग्रेलिन मला अंदाज आहे. पण ज्यांचं वाढलेलं आहे त्यांच्याबरोबर हा पण भाग वाढतो आणि त्यामुळे त्यांना म्हणजे ग्रेलिनची पण जी संख्या आहे ती पण जास्त असते, त्यामुळे त्यांना भूक पण जास्त लागते. आता जेव्हा स्टमक वाढलं आहे, डाएट केलं, थोडंसं खाल्लं, पण आतून हॉर्मोन तेवढाच असतो, तो सांगतो जेवण दे जेवण दे. हे दुसरं कारण आहे की ज्याच्यामुळे डाएट फेल होतं. म्हणजे जगभरात जेव्हा रिसर्च झाले तेव्हा त्यांनी हे 2 कारणं आम्हाला सांगितली आणि शिकवली. आता हेच याला उपाय काय करणार? जी गोष्ट अति प्रमाणात वाढली आहे, जसं समजा आपलं नख वाढतं, आपण नख क्लिप करतो, केस वाढतात, आपण केस हेअरकट करतो आणि प्रॉपर ठेवतो, तसंच जेव्हा अति प्रमाणात वाढलं त्याला आम्ही परत छोटं करतो, म्हणजे लहान बाळासारखं करतो आणि हे इथून कट करतो आणि काढून टाकतो. म्हणजे काय झालं, कपॅसिटी कमी झाली, वरचा ग्रेलिनचा भाग कमी केला, म्हणजे त्यांची भूक कमी झाली आणि कपॅसिटी टू ईट ती कमी झाली. त्यामुळे हे कंप्लाय होतं आणि त्यामुळे लोकांचं वजन कमी व्हायला लागतं, कारण त्यांनी थोडंसं जेवलं आहे, ॲक्च्युली ते कमी असतं, जेवढी रिक्वायरमेंट आहे त्यापेक्षाही कमी असतं, पण पोट भरून जेवल्याचा आनंद पण मग मिळतो. त्याची भूक तशीच राहणार ना, ग्रेलिन कमी केला ना आपण, त्यामुळे त्याच्या ब्रेनला सिग्नल मिळाला की बस झालं आता. बस. आणि तेवढी अति प्रमाणात भूक नसते त्यांना. हा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे. किंवा कारण डाएटमध्ये काय, तो जो ग्रेलिन आहे तसाच असतो, द्या जेवण. खूप साऱ्या नॉर्मल ज्या डायटिशियन्स आणि न्यूट्रिशनकडे लोक जातात, त्यांना ते एवढं द्या, थोडं द्या, काही. आणि परत दुसरी गोष्ट काय असते, जे काही डाएट फूड आहे त्याची जी चव आणि हे ते सगळे प्रकार पण खूप मॅटर करतात. आणि ही मंडळी जी अति प्रमाणात जाड झालेली आहेत त्यांना चव हे महत्त्वाचं असतं दॅन द व्हॉल्यूम. पण डॉक्टर, मला असं वाटतं की हे सगळं ठीक आहे, पण नाही कंट्रोल होत लोकांना, त्यांना क्रेविंग्स होतात, ती त्या ग्रेलिनमुळे होतात का? एक्झॅक्टली. कारण ते ग्रेलिन, आता मला क्रेविंग नाही कारण माझं स्टमक छोटं असणार, ग्रेलिन अमाऊंट तेवढाच आहे. पण ज्यांचं प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे त्यांना ते मेट्रोसारख्या शहरात राहत आहेत की कॉल केला की आलं, इझी अवेलेबिलिटी ऑफ द फूड. परत ही मंडळी एकदा एक सर्टन याच्या बाहेर गेली वजनाच्या लिमिटच्या की मग त्यांना तो कंटाळा यायला लागतो, मग त्यांना तो रिमोट पडलेला पण
कुणाला तरी रिक्वेस्ट करतील, अरे बाबा तो रिमोट दे. त्यांना बाहेर जाऊन काही कॅलरीज बर्न करण्याची आवड नसते. परत दुसरी महत्त्वाची गोष्ट, सायकोलॉजिकली खूप इफेक्ट होतात त्यांच्यावर. त्यांना बॉडी शेमिंग असतं. ते सहसा कुठल्याही मोठ्या फंक्शनमध्ये ते जात नाहीत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा एक पूर्ण ताळमेळ पूर्ण घेतल्यानंतर वाटतं की प्रॉपर वेळेत जर तुम्ही बॅरियाट्रिक सर्जरी त्यांची केली, ज्यांचं वजन आहे त्यांची, तर ते कमी होतं आणि त्यांची जी क्वालिटी ऑफ लाईफ, आमच्या पेशंटना जी कॉस्मेटिक बॅरियाट्रिक्स जी संकल्पना आम्ही काढली की त्यांना ते स्कार पण दिसत नाही अँड देन दे लाईक टू फ्लॉन्ट देअर बॉडी. त्यांना स्विमिंग पूलवर वगैरे जाऊन असं बॉडी वगैरे दाखवायची आवड निर्माण होते. बरं, मसल टोनिंग चांगलं होत असल्यामुळे त्यांचे 6 पॅक जे सगळ्यांचं ड्रीम असतं ते इझिली त्यांना ते अचीव करू शकतात. ह्या सगळ्या जे ॲडव्हान्टेजेस आहेत ना ते खूप अतिशय चांगले आहेत. प्लस वेळ किती, एक तासाचं ऑपरेशन, 2 दिवस हॉस्पिटल स्टे, तिसऱ्या दिवशी तुम्ही घरी आहात आणि चौथ्या दिवशी तुम्ही तुमचं नॉर्मल काम करता. मग याच्या पलीकडे काय? आणि 100% रिझल्ट्स. 100% तुमचं जे आयडियल बॉडी वेट आहे तिथे येणार, अनलाईक दुसरे काही मेथड्स. आणि ते आल्यानंतर खरी टास्क सुरू होते त्या पेशंटची, मेंटेन करणं. मग आम्ही त्यांना काय करतो की पोस्ट फॉलोअपसाठी, बॅरियाट्रिक सर्जरी फॉलोअपसाठी आम्ही त्यांना स्ट्रिक्ट प्रोग्राम देतो. कारण हे आमच्या ज्या क्लचेसमध्ये आलेले आहेत त्यांना सुटता कामा नये, कारण त्यांना ती जरुरी असते. कारण हे कधीही याला एक सुंदर शब्द आहे इंग्लिशमध्ये, ओबिझोजेनिक एन्व्हायरमेंट. जसं दारू पिणारी जी लोकं असतात आणि ॲडिक्ट असतात त्यांना आपण भले कुठल्याही आपल्या असायलाम आणि याच्यामध्ये वगैरे ठेवलं, पण ते जेव्हा परत येतात तिथे ते पित नाहीत 6 महिने, पण जेव्हा परत येतात आणि त्याच वातावरणात जर ते राहिले ते परत दारू प्यायला लागतात. सेम थिंग म्हणजे ओबेसिटीसाठी त्यांना किती तुम्ही चांगलं केलं पण तुमच्या घरामध्ये परत तेच वातावरण असेल, तुमचे मित्रमंडळी ते सगळेच शौकीन असतील खाणारे पिणारे, तर डेफिनेटली परत दे फॉल बॅक. म्हणून त्यांना त्याच्यापासून ओबिझोजेनिक एन्व्हायरमेंटपासून दूर ठेवण्यासाठी आम्ही त्यांना दर 3 महिन्याने आमच्याकडे बोलवतो फॉलोअपसाठी. आता हा जो फॉलोअप आम्ही जो आमच्या इथे करतो आहे त्यामुळे आमच्या पेशंटना सहसा वेट रिगेन होत नाही. आणि जरी झालं तरी 2, 4, 5 किलो इकडे तिकडे, जे परत त्यांना सायकोलॉजिकल असेसमेंट करून सायकोथेरपी देऊन परत त्यांचं कमी करता येतं. हा सगळ्यात मोठा फायदा आहे. तर 2 प्रकारचे माझ्या डोक्यात शंका आहेत. एक म्हणजे काहींना डिप्रेशन पण असतं बघा. म्हणजे माझ्याकडे मी बघितली एक मुलगी होती, तरुण मुलगी, तिचं पण असं खूप अतोनात वजन वाढलेलं, पण डिप्रेशन आणि सायकॅट्रीची 10-12 गोळ्या तिला चालू होत्या. तर मग अशा वेळेला काही म्हणजे जेनेटिक आहे त्याच्यामध्ये फॅक्टर, की तिचं डिप्रेशन ट्रीट करायचं का की तिलासुद्धा हे बेरियाट्रिक सर्जरी चालेल? हे विशियस सायकल आहे. कसं आहे की त्यांचं पहिलं डिप्रेशनचं कारण आम्हाला पहिले फाइंड आउट करावं लागतं. काही ज्या अँटाय डिप्रेसंट गोळ्या आहेत त्याच्यामध्ये त्यांचा साईड इफेक्ट वजन वाढणे, कळलं ना, त्यांचं मेटाबॉलिझम जरा स्लो होतं, ते वजन वाढणे. जेव्हा केव्हा असे पेशंट आम्ही एन्काउंटर करतो तेव्हा आम्ही त्यांच्या सायकॅट्रिस्टना बरोबर घेतो. सी, इट्स अ टीम वर्क. इट्स नॉट ओनली सर्जरी दॅट कॅन गिव्ह 100% रिझल्ट टू एव्हरी पेशंट. तसं नसतं. प्लॅन करावं लागतं. काही लोकांना जे हार्टचे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यात कार्डिओलॉजिस्टना आम्हाला बरोबर घ्यावं लागतं, एंडोक्रायनॉलॉजिस्ट, डायटिशियन. एक अशी टीम आम्ही घेऊन चालतो. ऑफकोर्स वी आर द चीफ, पण त्याच्यानंतर ज्यांना बाकीच्यांना पण असं, आता अशा आपण सांगितलेल्या पेशंटचं त्यांच्या सायकॅट्रिस्टना बरोबर त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन, पेशंटला कॉन्फिडन्समध्ये घेऊन ती ट्रीटमेंट प्लॅन करायची असते. त्यांना हळूहळू कमी करून त्यांच्या डाएट
प्रोग्रॅम वगैरे देऊन आणि मग सर्जरी देतो आणि मग त्यांना पोस्ट सर्जरी दोघांकडे फॉलोअप करणं म्हणजे सॅकॅट्रिस्ट आणि आमच्याकडे फॉलोअप करणं अत्यंत जरुरी असतं. एकदा ते आणि सगळ्या पेशंटना प्रत्येक रोगातून मुक्त व्हायचंच असतं, त्यामुळे पेशंटचा कम्प्लायन्स पण चांगला असतो. हा आमचा रेग्युलर आहे. तुम्हाला माझी एक गोष्ट सांगतो की एक 19 वर्षाची मुलगी माझ्याकडे आली. ती स्वतः एकटी आली, कॉलेजमधून एकटी आली आणि तिने सांगितलं, आय वॉन्ट टू अंडरगो सर्जरी. मी खूप केलं, सगळं केलं. 103 किलो वजन होतं. हाईटला तेवढी कमी होती, 5'1" की 5'2" होती. मला सर्जरी करायची. तर पूर्ण हिस्ट्री घेतल्यानंतर तिला सांगितलं, ओके ठीक आहे, 19 वर्ष आहे, तू ॲडल्ट आहे, प्युबर्टल एज पण पास झालेलं आहे, पेरेंट्सना घेऊन ये. पेरेंट्सना नाही आणणार मी, मला माझी करायची आणि तुम्ही माझी करून द्या. म्हटलं असं नाही चालत, पेरेंट्सना आण, पेरेंट्सबरोबर आपण मीटिंग करू आणि मग त्यानंतर करू. ठीक आहे, मी पेरेंट्सना घेऊन येईन, पण तुम्ही सर्जरी डेट फिक्स करा. तर आमच्या बिझी स्केड्यूलमध्ये सर्जरी डेट फिक्स झाली, पेशंट पण आली. तिचे वडील, आई वडील दोघंही आले भेटायला. आदल्या दिवशी आले, डॉक्टर प्लीज सर्जरी नका करू, डॉक्टर पाया पडतो तुमच्या सर्जरी. मी म्हटलं ठीक आहे, पण हा तिचा निर्णय आहे, तिला आपण बरोबर घेऊन बोलूया. तिने ऑपरेशनच्या दिवशी तिने सांगितलं ऑपरेशन थिएटरमध्ये की डॉक्टर तुम्ही जर, मी ॲडल्ट आहे, माझं ओपिनियन आहे आणि मला हे पाहिजे, कारण माझ्या आईवडिलांना कळत नाही मी काय सफर करते. तुम्ही करता की नाही की मी इथून आठव्यामधलं उडी मारू. म्हणजे या लेवलला, आणि आई वडील दोघंही नुसते पाया पडतात. अशी सिच्युएशन होती. याच्यात काय करणार तुम्ही सांगा. मुलीचं, पेशंटचं ऐकायचं की आईवडिलांचं ऐकायचं. त्या दिवशी सर्जरी झाली. केन कारणाने आईवडिलांनी परमिशन दिली, सर्जरी झाली. जे वडील इतकं मला ते फोर्स करून नका करू, त्यांची 7 महिन्याने मी त्यांची सर्जरी केली. म्हणजे जेनेटिक होता तो प्रॉब्लेम. वडील जाड होते, पण ते घाबरत होते. मुलीने ते धाडशी निर्णय घेतला. तिचा रिझल्ट बघून वडील आले आणि वडिलांची केली. असे खूप सारे मी अनुभव सांगू शकतो. एक बाई होत्या, अंधेरीला राहायच्या. 180 किलो वजन होतं. 180 किलो वजन. वय त्यांचं काहीतरी 62 होतं, 62. त्यांचं ड्रीम काय, त्यांना आजार होते, थोडे प्री डायबेटिक होत्या, हायपरटेन्सिव्ह होत्या, पण मला त्याचा काही प्रश्न नाही आहे. मी गोळी खाते, माझं डायबिटीस मेंटेन. हाय ब्लड प्रेशर आहे, गोळी खाते, आय एम ओके, मला काही प्रॉब्लेम नाही. फक्त मला थोडासा दम लागतो आहे आणि मला रिक्षात बसता येत नाही. मला रिक्षात बसण्यासाठी मला सर्जरी करून द्या. त्या बाईंचा लहान भाऊ डॉक्टर, जे हॉस्पिटलचे डॉक्टर, त्यांनी मला तिकडनं, म्हणजे ते मस्कतला प्रॅक्टिस करतात. बाईंनी त्यांना सांगितलं, त्यांनी अगदी वॉर्न केलं, खूप भांडणं झाली 2-4 दिवस वगैरे. त्यांनी एवढंही सांगितलं, तू जर सर्जरी केली मी तुझं तोंड आयुष्यभर बघणार नाही. डॉक्टर, MBBS डॉक्टर, मस्कतमध्ये प्रॅक्टिस करतात. तर नाही म्हणाले, तुला माहीत नाही मला काय सफर, 180 किलो, मला माझं अंगाचं स्वतःचं हायजीन व्यवस्थित नाही ठेवतात. तू मला तर सोडून तू तिकडे राहतोय, मी एकटी इथे राहते. या बाईंचं लग्न नाही झालेलं, स्पिन्स्टर. तर त्यांनी मला सांगितलं, नाही डॉक्टर तुम्ही कराच. आम्ही सर्जरी केली. 8 महिन्याने तो भाऊ मुंबईला आला आणि या बाई त्याला एअरपोर्टला घ्यायला गेला. ओळखलं नाही त्याने. बापरे, एवढं ट्रान्सफॉर्मेशन. 8 महिन्याने जो भाऊ एअरपोर्टला घ्यायला गेला, त्यांनी स्वतःच्या बहिणीला ओळखलं नाही. शी वॉज सो हॅपी. मग तो भाऊ स्वतःहून आला. ही अंडरस्टूड की काय असतं हे बेरियाट्रिक सर्जरी. त्यांनी माझं लेक्चर ठेवलं. मग त्यांच्या कम्युनिटी, आणि 2 लेक्चर झाले माझे त्यांच्या हॉस्पिटलला, ओमानमध्ये, आणि त्यांच्या कम्युनिटीमध्ये. म्हणजे याचा अर्थ फक्त पेशंट नव्हे तर डॉक्टर लोकांना सुद्धा याबद्दल
थोडेसे गैरसमज आहेत आणि भीती आहे, की ऑपरेशन म्हटलं की भीतीच वाटते नाही का? अहो, आता एक कंपनी आहे, फार्मास्युटिकल कंपनी आहे, तिने आत्ता लेटेस्ट सर्वे केला आणि 2024ची गोष्ट, 87% ऑफ डॉक्टर्स विल नॉट नो अँड दे डू नॉट नो ट्रीटमेंट फॉर चाइल्ड ओबेसिटी. हो. हा आत्ताचा 2024चा सर्वे आहे. 2023मध्ये इंडिया टुडे मासिकाने जेव्हा सर्वे केला, भारताचा नंबर 3 आहे ओबेसिटीमध्ये पूर्ण जगात. दुसरा एक स्टडी आला, खूप इंटरेस्टिंग स्टडी आहे हा. आज आपण 2024मध्ये आहोत. 2035मध्ये म्हणजे जवळजवळ 10-11 वर्षांनी इट विल बी 51% ओबेसिटी. वर्ल्ड ओबेसिटी ॲटलास. वर्ल्ड ओबेसिटी. प्रत्येक दुसरा माणूस ओबीस असेल. ऑल्टरनेट माणूस हा ओबीज असणार आहे. आपण कुठे चाललो आहे? आता हेच सर्व कंट्रोलमध्ये आपण आणलं पाहिजे. तर माझ्या 25 वर्षाच्या या स्पेसिफिक ह्याच्यामध्ये आता काहीतरी गिविंग बॅक टू द सोसायटी म्हणून आम्ही एक संस्था स्थापन केली. त्याचं नाव मी जनरेशन एक्सेल ठेवलं आहे. हे आजचं जे जनरेशन आपण बघतोय हे सगळे एक्सेल आहेत. सगळे एक्सेल आहे. सगळ्याच बाबतीत. सगळ्याच बाबतीत एक्सेल आहेत. तर त्याच्यामध्ये काय झालं आहे की आपण याच्याद्वारे जेव्हा काहीतरी सुरुवात करू, मेन काय असतं, नॉलेज वाटणं, म्हणजे अवेअरनेस प्रोग्राम करणं, मग त्यांना प्लॅनिंग देणं आणि मग त्यांना मॅनेजमेंट करणं. म्हणजे आज ही सगळं आम्ही उपक्रम हातात घेतला आहे आणि गावोगावी जाऊन, असं नाही आहे फक्त ओबेसिटी फक्त मेट्रोजमध्ये आहे, जिथे ज्यांना सगळ्या सोयी ॲवेलेबल आहेत, पण गावागावामध्ये पण ओबेसिटी आहे. आम्ही पूर्ण महाराष्ट्र हातात घेतलं आहे आता आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही खेड्यापाड्यापासून आम्ही हे सगळे अवेअरनेस प्रोग्राम घेतो आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन, ज्या सर्व बॉडीज आहेत, जवळजवळ आमच्या IMAच्या जवळजवळ 239 असे काहीतरी बॉडीज आहेत. आम्ही सर्वांच्या बरोबर जाऊन अवेअरनेस प्रोग्राम करणार आहोत. सगळ्या आम्ही ऑलरेडी 4 केल्या. आता पुढे चाललो आहे आम्ही. कारण हे जोपर्यंत आपण लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत अवेअरनेस नाही होणार. ओबेसिटी का टाळायची, कशी टाळायची, का होते, तिथपासून आम्ही सांगतो आहे. म्हणजे ही मंडळी, आमचा ऑलवेज जो मोटो आहे, एखादी व्यक्ती माइल्डली ओबीज असेल त्याला मॉडरेट किंवा सिव्हिअर ओबेसिटीपर्यंत जाऊ द्यायचं नाही. हे कसं अचीव करायचं हे आम्ही आता या आमच्या प्रोग्रॅमद्वारे हे करतो आहे. मला वाटतं आजच्या दिवसामध्ये जेव्हा आपण म्हणतो ओबेसिटी इज अ मदर ऑफ मोस्ट ऑफ द डिसीजेस, दिस इज हाऊ वी विल कंट्रोल. आणि 2035मध्ये जी 51% ओबेसिटी, ती आपण 10-15% जर कमी आणली, व्हॉट्स रॉंग? आय थिंक दॅट इज बेटर. पण डॉक्टर, बऱ्याचदा आपण बघतो ना की म्हणजे सगळ्यांचंच, म्हणजे विशेषतः स्त्रियांचं, तुमची प्रेग्नन्सी झाली, डिलिव्हरी झाली, सीझर झालं आणि 40शी नंतर हळूहळू मेटाबॉलिझम कमी व्हायला लागतो, त्या मेनोपॉजकडे जायला लागतात आणि मग त्यांनाच कळत नाही, आधी 50 होतं, मग 60 होतं, मग 70 होतं, पण आणि डाएट एक्सरसाइज करून काहीच फायदा होत नाही, कारण मेटाबॉलिझम पडलेला असतो, मेनोपॉज आलेला असतो. मग त्या एक 20-25 किलोसाठी पण बेरियाट्रिक सर्जरी करायला पाहिजे का? कारण सगळेच उपाय थकलेत. हे लास्ट स्टेटमेंट आहे ना, हे खूप महत्त्वाचं आहे. सर्व उपाय थकले आहेत, पण ठीक आहे, म्हणून ते क्वालिटी ऑफ लाईफ सुधारण्यासाठी कोण एवढं देऊ शकतो तुम्ही सांगा मला? बेरियाट्रिक सर्जरीचं ना, हे मिथ्स खूप आहेत. लोकांना ना खूप असं काहीतरी असं पसरवण्यात येतं की सर्जरी सुप्रामेजर आहेत. ऑफकोर्स सुप्रामेजर आहेत, कारण आपण ऐकतो ना, वाचतो, असे फॅट कमी करण्याच्या सर्जरीसाठी गेले आणि त्यांची ऑन टेबल डेथ झाली. एक डेथ झाली की असं सगळ्यांना वाटतं बापरे काहीतरी खूप भयंकर आहे. नाही, कसं आहे ना की हे सायन्स, आम्ही या सर्जरीला सुप्रामेजर सर्जरी म्हणतो, हाय एंड लॅप्रोस्कोपिक सर्जरी म्हणतो. प्रत्येक गोष्टीला आता कोणी जर एखादी सक्सेस हे त्या फील्डमधल्या निष्णात
व्यक्तीकडून केलं तर डेफिनेटली ते चांगलंच असतं. मग ते त्याला मेडिसिनच नाही, ते कुठल्याही फील्डमध्ये तुम्ही जा. तुम्हाला बेस्ट लॉयर का लागतो, तुम्हाला बेस्ट इंजिनियर का लागतो, तसे पूल पण बरेच कोसळत आहेत, तशा लीगल केसेस बऱ्याचशा फेल जातात. पण तुम्ही जर चांगल्या निष्णात लोकांकडे तुम्ही जर गेलात तर तुमचा डेफिनेटली फायदा होतो. कॉम्प्लिकेशनचं प्रमाण कमी असतं आणि हे नक्कीच जे सक्सेसचं प्रमाण वाढतं. तसंच बॅरियाट्रिक सर्जरीमध्ये बिकॉज त्या हाय एंड सर्जरीज आहेत त्याचं प्रॉपर ट्रेनिंग द्यावं लागतं. मी खूप सारे आमचे जे सर्जन्स आहेत त्यांना या ट्रेनिंग प्रोग्राम्स आम्ही कंडक्ट करतो. त्यांना ॲनिमल लॅबमध्ये शिकवतो. पहिले म्हणजे ते झाल्यानंतर मग आम्ही दुसरे त्यांना आमच्या सर्जरीजमध्ये बोलवून त्यांना ट्रेनिंग करतो. बरेचशा CME प्रोग्राम चालतात, कंटिन्यूड मेडिकल एज्युकेशन. त्याच्यामध्ये त्यांना सर्व ट्रेनिंग देतो, त्याच्याबद्दल माहिती देतो, त्याच्याबद्दलचे व्हिडिओज दाखवतो आणि मग त्यांना इन्व्हाइट करतो आमच्याबरोबर येऊन ऑपरेशनमध्ये सहभागी व्हा. म्हणजे या सगळ्या ट्रेनिंगच्या गोष्टी आहेत. प्रॉपर ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्ही जर काही केलं ना, मग हे असे एपिसोड्स होत नाही की वेट लॉस सर्जरीचं तुम्ही गेलात आणि प्रॉब्लेम झाला. आणि वन्स अ वे कधीतरी झाल्यात, पण कोण जाणे ह्या सर्जरीजना खूप एक्स्ट्रा महत्त्व दिलं गेलं आहे. आता कॅन्सर सर्जरीज, हार्ट सर्जरीज कितीतरी पेशंट दगावू शकतात काही, पण ते तेवढं पब्लिसाईज होत नाही ते बेरियाट्रिक सर्जरीमध्ये. तर मला असं वाटतं, लोकांना वाटतं बेरियाट्रिक सर्जरी ही चांगली दिसण्यासाठी केली जाते, पण ॲक्च्युली ती चांगली दिसण्यासाठी नाही, तर ती त्याच्यामुळे जे उद्भवणारे रोग आहेत ते नियंत्रणात आणण्यासाठी केली जाते, नाही का? ॲक्च्युली कारण जेव्हा आता 2015 नंतर जेव्हा WHOनेच सांगितलं की हा डिसीज आहे आणि तो डिसीज ट्रीटमेंट करा. 2006 साली मी आमच्या सोसायटीचा व्हाईस प्रेसिडेंट होतो. तेव्हा आम्ही एक मूवमेंट चालू केली होती की इन्शुरन्स कंपनींना आम्ही सांगितलं की अरे हे डिसीज आहे, आमच्याकडे येणारी व्यक्ती 140 किलोने 180 किलोची ही मॉडेल बनायसाठी सर्जरी नाही करत, ही त्यांच्या हेल्थसाठी करतं. मग इन्शुरन्स मिळतो का? होय, ते पण तिथेही आम्हाला खूप त्रास झाला. 2006 पासून जी चळवळ सुरू झाली होती आमच्या ओबेसिटी सर्जरीची, त्यानंतर आज 2020मध्ये 1 ऑक्टोबर 2020 पासून या सर्जरीज इन्शुरन्समध्ये मोडल्या गेल्या. हे तुम्ही खूप चांगलं सांगितलं आणि मला असं वाटतं इन्शुरन्समध्ये बेरियाट्रिक सर्जरी आहे म्हटल्यावर लोकांना त्याच्यातून एक रिलीफ मिळेल. पण त्यामुळे खर्च म्हणजे साधारण खर्च किती असतो? कसं आहे ना की या बेरियाट्रिक सर्जरीचा जनरली लोकांमध्ये 3 लाख ते 10 लाख जनरली असा असतो. तुम्ही कुठली सर्जरी करता, कारण बेरियाट्रिक सर्जरीमध्ये 4 डिफरंट टाईपच्या सर्जरीज आहेत. तुमचं किती वजन, तुमचे किती मेडिकल इश्यूज, तुम्ही कुठलं हॉस्पिटल घेताय, कुठल्या शहरात करताय, तुमचं हॉस्पिटलमध्ये घेतल्यानंतर तुम्ही कुठल्या क्लासमध्ये तुमचं ऑपरेशन करून घेताय, तुमच्या सर्जरीजमध्ये की किती तुम्ही ते इक्विपमेंट्स वापरल्या जातात. कारण याच्यामध्ये सगळे लॅप्रोस्कोपी असल्यामुळे सगळे ते डिस्पोजेबल इक्विपमेंट्स असतात, तिथे ते महाग होऊ शकतं. तर पण इट अगेन डिपेंड्स, तुम्ही काय घेताय त्याप्रमाणे तुमचे पैसे असतात. पण बेरियाट्रिक या सर्जरी सर्व इन्शुरन्स कंपन्या, गव्हर्मेंटच्या इन्शुरन्स कंपन्या ॲज वेल ॲज प्रायव्हेट इन्शुरन्स कंपन्या, त्या आपल्याला याचे सर्जरीज या कवर करतात. तर माझं सगळ्यांना आवर्जून सांगणं आहे की एक तर बेरियाट्रिक सर्जरीला घाबरू नका. कीहोल सर्जरीज आहे, पेनलेस सर्जरीज आहे, म्हणून आम्ही तुम्हाला 4थ्या दिवशी तुमच्या कामावर पाठवतो. बरं, 100% रिझल्ट आहेत, फक्त जे काही फॉलोअप आहे तो महत्त्वाचा आहे, तो तुम्ही फॉलो करा. आता या सर्जरी इन्शुरन्समध्ये असल्यानंतर आणि तुमच्याकडे जर व्हॅलिड इन्शुरन्स असेल तर डेफिनेटली तुमची वॉक इन अँड वॉकआउट, नो पैसे. आणि जर इन्शुरन्स नसेल काढलेला मग आम्हाला त्यांना कसं आहे की नाही परवडत तर काय करायचं? मग जे काही समजा आपण जसं म्हणतो BPL, बिलो पॉवर्टी लाईन, किंवा जी लोक खरोखर अफोर्ड नाही करू शकत,
आता मी सायन हॉस्पिटलला प्रोफेसर एमेरिटस म्हणून काम करतो आहे. सायन हॉस्पिटलमध्येच माझं शिक्षण झालं, MBBS MS. सो गिविंग बॅक टू द सोसायटीसारखं आम्ही तिथे ऑपरेशन्स करतो आहे टोटली फ्री ऑफ कॉस्ट. अच्छा, म्हणजे सायन हॉस्पिटलला तुम्ही हीच सर्जरी फुकट कराल? ॲब्सोल्युटली फुकट. ना डॉक्टर्स चार्ज करतात, ना इक्विपमेंट चार्ज होतात, ना हॉस्पिटल चार्ज होतं. त्यामुळे कुठलाही पण इट हॅज टू बी म्हणजे पेशंटने प्रूव्ह करायचं असतं स्वतःला की आम्हाला हे मला परवडत खरोखर परवडणार नाही आहे, आम्ही गरीब आहोत, इकॉनॉमिकली गरीब आहोत, आम्ही नाही अफोर्ड करू शकत, बट वी कॅन अफोर्ड देम. वी कॅन डेफिनेटली ऑफर देम ऑल दिस हाय एंड सर्जरीज. सेम जे आम्ही आता मी आमच्या ब्रिज कँडीला किंवा रिलायन्सला जे करतो तेच ऑपरेशन मी तिथे सायनमध्ये करतो, पण वॉक इन अँड वॉकआउट काही पैसे आम्ही चार्ज नाही करत. एक्सलंट. म्हणजे हे ॲक्च्युली समाजासाठी केलेली मदत आहे माझ्या मते. हो, कारण होय. एक लोकांना असं असतं, पहिली भीती म्हणजे बापरे माझं ऑपरेशनमध्ये काय झालं तर, आणि दुसरं म्हणजे मला परवडणार का, हे दोन त्यांचं मेन असतं. पण मग अशा वेळेला पेशंट सिलेक्शन तुम्ही कसं करता? म्हणजे कोणाला करायची आणि कोणाला नाही करायची असं केलं आहे का कधी? हो, 100%. मी जसं म्हटल्याप्रमाणे जेव्हा पेशंट आमच्या कॅबिनमध्ये येतो, दरवाजातून जागेवर येऊन बसेपर्यंत आमचं त्याला ऑब्झर्वेशन चालतं. काही लोकांना गुडघ्याचे त्रास असतात, ते असे करत चालतात. काही लोक स्टिक घेऊन आलेले असतात, ते काठीच्या आधाराने चालत असतं, कारण एवढं वजन घेऊन चालायचा प्रश्न असतो. काही लोक थोडंसं चालून सीटवर येऊन बसायच्या पर्यंत त्यांना धाप लागलेली असते, म्हणजे त्यांना स्लीप ॲपनिया किंवा असे रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे त्यांचं कसं असतं की ते येऊन बसतात, थांबा थांबा, मग पाणी पिणार, थोडं बसणार, थोडं श्वास घेणार आणि मग बोलायला सुरुवात करणार. म्हणजे या गोष्टी आम्हाला कळत असतात. आता ही मंडळी काय कॉस्मेटिक सर्जरीसाठी नसतात, हे त्यांच्या आयुष्यासाठी क्वालिटी ऑफ लाईफ बदलण्यासाठी आलेले असतात. तर ती त्यांना हे म्हणजे तिथपासून आमचं ऑब्झर्वेशन सुरू होतं की ह्या पेशंटला कुठली सर्जरी लागू पडेल. आता इतक्या वर्षाचा अनुभव असल्यावर आम्ही लागलीच ओळखू शकतो की काय काय आपण त्यांना ऑफर करू शकतो. अहो, रस्त्यावरनं चालताना माझ्यासमोर जर कोणी जाड व्यक्ती चालत असेल, माझी बायको माझ्याकडे बघते अशी, कारण तिला माहिती असतं की हा हिच्याकडे बघतोय की हा या व्यक्तीकडे बघतोय की मी त्याच्या पुढे 6 महिने तो मला दिसत असतं चित्र की ही जर व्यक्ती माझ्याकडे आली तर मी तिला 6 महिन्यामध्ये कसं चेंज करेन. म्हणजे आता ते कळतं आपल्याला. तर तसं आम्ही त्यांना क्युरेट करतो पूर्ण. त्यांचं लाईफ पूर्ण असताना एक सर्जरी एक भाग आहे, पण त्याच्या पुढचं जे त्यांना ते पूर्ण त्यांना तो पॅकेज देतो ना, त्याच्यामध्ये त्यांना खूप फरक पडतो. पण म्हणजे परत त्यांचं कधीच वाढत नाही वजन. मग एखाद्याने आता बऱ्याचदा आपण म्हणतो की 120-130 किलो, कुठेतरी त्यांना लाईफस्टाईलचं काहीतरी इश्यू आहेच की ते पाळत नाही आहेत म्हणून झालेत. मग व्हॉट इज द चान्स की परत दे विल डू द सेम लाईफस्टाईल? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. परत लाईफस्टाईल कसं आहे ना, आपण कसं होतं, साधारण ऑपरेशन झाल्यापासून 2 वर्षापर्यंत सगळे मस्त मेंटेन करतात. 3 ते 5 वर्षामध्ये थोडे काही जे जवळजवळ 25 ते 30% लोक ना थोडे विवरी होतात, असं थोडंसं माहिती, आणि ते Lose. फॉलोअप सोडतात. फॉलोअप सुटला की ते बाहेर काहीतरी चोऱ्या माऱ्या करायला लागतात. अगदी चोऱ्या माऱ्या करायला लागतात, कारण दे हॅव ऑलरेडी लर्न टू चीट द सर्जरी. आज माझ्याकडे येणारे 5 ते 10 ते 15 वर्ष जुने ऑपरेशन केलेली लोक, त्यांना जर मी सांगितलं तुम्हाला मी 1 ग्लास पाणी देतो, तो तुम्ही पटकन पिऊन दाखवा, आजही नाही पिऊ शकत. 10 वर्ष होऊन सर्जरी झालेत पण वेट रिगेन झालं आहे. त्याचा अर्थ सर्जरी काम चालू आहे, रिस्ट्रिक्शन चालू आहे, पण दे हॅव लर्न टू चीट द सर्जरी. मग ते नॉन न्यूट्रिशियस, पिझ्झा, हाय कॅलरीड लिक्विड डाएट, कोल्ड्रिंक्स, हाय कॅल लिक्विड डाएट. कारण आम्ही कसं केलेलं असतं, या सर्जरीमध्ये आपण सॉलिड्स रिस्ट्रिक्ट करतो, लिक्विड्स नाही. इवन पोस्ट सर्जरी 5व्या दिवशी हे पेशंट
3 ते 5 लिटर लिक्विड्स घेऊ शकतात. नॉट ॲट अ टाइम. नो स्पेस, हां. नॉट ॲट अ टाईम. पण त्यांची लिक्विड घेण्याची कॅपॅसिटी आहे ती तेवढी आपल्या प्री ऑपरेटिव्ह कपॅसिटीसारखी असते, पण स्लोली. आता ही मंडळींना आम्ही 5 वर्षानंतर किंवा 10 वर्षानंतर त्यांना मी सांगितलं 1 ग्लास पूर्ण एकदम प्या, नाही पिऊ शकत. अँड दॅट टेल्स अस की ऑपरेशन फेलियर नाही आहे, हे तुमचे लाईफस्टाईल फेलियर आहे. मग एखाद्याने पाळलं नाही तर म्हणजे तुमच्या बघण्यात अशी एखादी केस आली का की ही वेंट बॅक टू हिज ओरिजिनल वेट? नाही, खूप आल्या, पण नॉट गॉन बॅक टू ओरिजिनल. पण जवळजवळ 30 ते 50% वेट रिगेन होऊ शकतं. आता अशा पेशंटना आम्ही रिव्हिजन सर्जरी करतो. आता काय झालं आहे ना, की प्रत्येक सर्जरी, मग ती तुम्ही बॅरियाट्रिक सर्जरी घ्या, तुम्ही हार्ट सर्जरी घ्या, तुम्ही जॉईंट रिप्लेसमेंट, नी जॉईंट रिप्लेसमेंटसारख्या सर्जरीज घ्या, प्रत्येक सर्जरीला एक पोस्ट ऑप ॲडवाईस असतो, तो त्या व्यक्तीने पाळायचा असतो. आता हार्ट ज्यांची सर्जरी झाली आहे त्यांनी स्ट्रेस घेऊ नये, त्यांनी तंबाखू खाऊ नये, त्यांनी डायबिटीस कंट्रोल ठेवावा, त्यांनी ओबेसिटी कंट्रोल ठेवावे, हे प्रत्येक डॉक्टर सांगतो. जी लोक ऐकतात त्यांची सर्जरी वर्षानुवर्ष चालते, जी लोक नाही ऐकत. सेम विथ नी सर्जरीज. त्यांना सांगितलं जातं तुम्ही जेव्हा नी सर्जरी द्याल तुमचं वजन कंट्रोलमध्ये ठेवा, तुमच्या काही जे एक्सरसाइजेस आहेत ते करा. जे करत नाही त्यांना रिव्हिजन सर्जरी येते. म्हणजे हार्ट सर्जरीज घ्या, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज घ्या किंवा बॅरियाट्रिक सर्जरीज घ्या. अँड मेनी तुम्ही जर पोस्ट ऑफ जर ॲडवाइसेस पाळले नाहीत तर तुमचं वजन वाढू शकतं, पण तरी घाबरू नका. त्याच्यावर रिव्हिजन सर्जरीज आहेत सगळ्या. जसं हार्टमध्ये पण रिव्हिजन सर्जरीज आहे, जॉईंटमध्ये रिव्हिजन सर्जरीज, तसं बॅरियाट्रिकमध्ये पण रिव्हिजन सर्जरीज आहे. आम्ही वेगळ्या टाईपची दुसरी सर्जरी त्यांना करून देतो आहे. आणि बिलीव्ह मी, आजकाल आता 25 वर्षाच्या माझ्या प्रॅक्टिसनंतर आजकाल माझा मोठा हिस्सा हा रिव्हिजन सर्जरी करण्यात जातो. म्हणजे परत ते कापलेलं स्टमक आहे ते मोठं होऊ शकतं का? ते थोडंसं मोठं होतं आणि ते आम्हाला एक्सपेक्टेड असतं की तेवढं मोठं व्हायलाच पाहिजे, कारण पूर्ण आयुष्यभर आम्ही लिक्विड डाएटवर ठेवू शकत नाही. वी वॉन्ट पेशंट टू गो बॅक टू देअर नॉर्मल लाईफस्टाईल. म्हणजे पोळी भाजी, वरण भात, काही जे कोशिंबीर, हे सगळं खाता आलं पाहिजे, पण एक प्रॉपर प्रमाणामध्ये. हे आम्ही बघत असतो की एक साधारण 4 ते 6 महिन्यामध्ये पेशंट विल गो बॅक टू देअर दिस नॉर्मल इटिंग लाईफस्टाईल. तर पण त्याच्याही पलीकडे जाऊन जर त्या लोकांनी काही पाळले नाही ॲडवाइजेस तर मग त्यांना पण ती एक रिव्हिजन. मानसिकता होते ना की चला आता माझं वजन कमी झालं, आता मी थोडंसं हे खाऊ शकतो, मी थोडंसं ते खाऊ शकतो. हो असं असतं. आता बऱ्याच जणांना काय वाटतं, माझ्याकडे एक पेशंट होता ब्रिच कँडी हॉस्पिटलमध्ये. तो ना असा बसला ना की त्याचं पोट एवढं होतं आणि त्या पोटावर तो प्लेट ठेवून जेवायचा. ही त्याची रुटीन लाईफस्टाईल होती. म्हणजे त्याची बायको म्हणायची, सर हे यांना डायनिंग टेबलावर नेहमी सांगते ते बसतच नाहीत जेवायला डायनिंग टेबलला. त्यांना कोण जाणे, त्यांना ना असं बेडवर बसायचं, पुढे टी व्ही लावायचा आणि इथे प्लेट घेऊन जेवायचं. ती व्यक्ती मला 3ऱ्या दिवशी जेव्हा घरी चालली होती ऑपरेशननंतर, मला विचारतं, सर बिर्याणी केव्हा खाऊ? अरे म्हटलं, तुला एवढं सगळं सांगितलं तर सगळ्यावर पाणी फिरलंस तू, की तुझं पोस्ट ऑफ डाएट प्रोटोकॉल कसं असणार. आम्ही पोस्ट ऑफ कसं असतं, जसं लहान बाळ पहिले लिक्विड डाएटवर असतं, मग सेमाय लिक्विड, सेमाय सॉलिड अँड देन सॉलिड्स. तर सर्व विसरला. पहिले म्हणतो मला बिर्याणी खायची खावीशी वाटते. तर म्हणजे अशी पण मंडळी असतात की जे, पण याच्यामध्ये मला कॉन्फिडन्स होता, कारण त्याचं जे ग्रेलिन जे सिक्रेट व्हायचं आधी, ते अजूनही सिक्रेट म्हणजे जे काही आहे ते त्यांच्या शरीरामध्ये फिरत आहे, ते त्याला भूक देत आहे. पण नवीन नाही, पण ते कसं आहे ना, नवीन ग्रेलिन आता बंद झालं आहे ऑपरेशननंतर. त्यामुळे आता जो ग्रेलिनचा जो स्टॉक आहे जो फिरतो आहे शरीरात, तो त्याला तात्पुरती भूक देणार. साधारण 15-20 दिवस ते 1 महिना मॅक्सिमम त्यांना तसं भूक राहू शकते. पण नवीन
ग्रेलिन बंद झाल्यामुळे पुढचा स्टॉक संपला की त्यांची भूक खाली उतरते. त्यामुळे साधारण महिन्यानंतर वगैरे ही मंडळी, डॉक्टर मला जेवावंसंच नाही वाटत. जो माणूस फक्त जेवणावर जगत असतो तो आम्हाला सांगतो, डॉक्टर मला जेवावंसंच नाही वाटत. जी मंडळी, आणि सेम थिंग दॅट हॅपन्स विथ अल्कोहॉल. म्हणजे जी मंडळी ऑपरेशनच्या आधी दारूच्या आहारी असतात, आम्ही त्यांच्यावरही करतो, पण त्यांना थोडंसं सायकोलॉजिकल ट्रेनिंग दिल्यावर, ती मंडळी पोस्ट ऑपरेटिव्हली, माझ्याकडे असे खूप सारे उदाहरण आहेत की वर्षभर नाही प्यायले आणि 1 वर्ष झालं ऑपरेशनचं, की मला फोन करून विचार, डॉक मी प्यायलो नाही, एक वाईन घेऊ. म्हणजे असे पण विचारणार आहेत. आणि हे सगळं अमेझिंग असतं. तुम्हाला दुसरं पण इम्पॉर्टंट सांगतो की ऑपरेशनची डेट खूप सारे माझे पेशंट ॲज अ सेकंड बर्थडे म्हणून साजरा करतात. एक ओरिजिनल बर्थडे आहे, पण ऑपरेशनची डेट ही दुसरं त्यांचा वाढदिवस साजरा कारण अख्खं करतात. लाईफ ट्रान्सफॉर्म होतं ना. एक्झॅक्टली. हे मोटिवेटेड पेशंट आहेत ना, हे सारे सगळं करतात. पण याच्यामुळे त्याचं अल्कोहोलचं पण त्यांची जी भूक असते ती पण जाते. ॲडिक्शन. जे ॲडिक्टेड असतात ते पण जातं. फक्त मी खूप जणांना, म्हणजे मी अल्कोहोल नंतर असं ॲज अ सोशल ड्रिंक किंवा सेलिब्रेशन ड्रिंक म्हणून अलाव करतो माझ्या पोस्ट बॅरियाट्रिक पेशंटमध्ये, पण तंबाखू नाही. तंबाखू कुठल्याही फॉर्ममध्ये नाही. ना सिगरेट, ना वेपिंग, ना तंबाखू खाणारी जी लोक असतात वगैरे. कारण तंबाखू ऑलवेज किल्स. अल्कोहोल माईट रिलॅक्स युअर बॉडी, रिलॅक्स युअर माइंड थोड्या प्रमाणात, पण तंबाखू बिग नो. आता अजून एक प्रश्न की सपोज एखाद्याला जर बायपास झालेला असेल किंवा पूर्वी एक हार्ट अटॅक येऊन गेला असेल, सिव्हिअर डायबिटीस असेल, ब्लड प्रेशर असेल, तरीसुद्धा ते करू शकतात काही सर्जरी? 100%. काही प्रॉब्लेम नाही. काहीच प्रॉब्लेम. कसं असतं ना, कोणाचा अँजिओग्राफी झाली, अँजिओप्लास्टी झाली आहे किंवा बायपास झाली, म्हणजे काय एक्झॅक्टली की त्यांचं ब्लड सप्लाय आणि तो ऑर्गनला पुरवठा परफेक्ट झाला आहे. त्यामुळे दे बिकम मच मोर इंडिकेटेड फॉर एनी अदर सर्जरी दॅन त्यांच्या प्रिव्हियस प्रॉब्लेम. जेव्हा ॲट्रिस क्लॉग्ड आहेत, हे ब्लड सप्लाय बरोबर नाही, पोस्ट याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. ऑफकोर्स आम्ही आमच्या कार्डिओलॉजिस्ट वगैरेंचं ओपिनियन घेतो, त्यांच्या पूर्ण टेस्ट करतो, ॲनेस्थेशिया फिटनेस बघतो आणि मग करतो. पण मग त्याच्यामध्ये काय होतं, ही सर्जरी केल्यामुळे आणि त्यांना पूरक लाईफ द्यायला अजून मदत होते. आता मला सांगा, तुमच्याकडे नक्कीच सेलिब्रिटीज येत असतील ना. आपण पेपरात वाचतो ना, या फिल्मस्टारने हे केलं किंवा हे. तर कोणत्या कोणत्या प्रकारचे सेलिब्रिटीज तुमच्याकडे येतात? आणि तुम्ही नाव तर सांगणार नाही मला माहिती आहे, कारण शक्यतो लोक ओपन करत नाहीत. सेलिब्रिटीज आणि हे त्यांना सगळ्यात म्हणजे धोकेदायक असतं. काही नको, ते सेलिब्रिटीज आहेत, त्यांना राहू देत, त्यांची स्पेस त्यांना मी देतो. पण येतात 100% येतात. हो, सेलिब्रिटीज काय, जे कुख्यात सेलिब्रिटीज पण येतात. म्हणजे काय? खूप आहेत. गुंड. म्हणजे त्यांना काय, म्हणजे पण कुठल्याही वर्गातली माणसं, त्या कुठल्याही सोशो इकॉनॉमिक क्लासमधले, ते डेफिनेटली ज्यांना जे स्वतःच्या लाईफवर प्रेम करतात ते येतात. म्हणजे एखादा जर डेंजरस असा कोणी आले असतील ना तुमच्याकडे, हो. मग तेव्हा असा हात थरथरला नाही का? नाही. मला हा प्रश्न माझ्या कलिग डॉक्टर्सने पण विचारला, अरे तू ह्याचं करतोयस, तुला भीती नाही वाटत? सगळं खाली हॉस्पिटल कॉर्डन ऑफ आहे, त्यांची लोकं फिरत आहेत, बॉडीगार्ड्स फिरत आहेत, पण ॲज ही इज और शी इज अ पेशंट, सो वी आर ट्रीटिंग देम ॲज पेशंट. त्यामुळे काहीच नाही, मला आत्तापर्यंत कधीच त्रास नाही झाला. आणि ती मंडळी एवढी प्रेम करतात तुमच्यावर की तुम्हाला त्यांची भीती पण नाही वाटत. नावं फक्त टेरर असतात, पण
यांची भीती नाही वाटत. पण मग आत्तापर्यंत अशा अशा कोणत्या केसेस आहेत म्हणजे किती सगळ्यात जास्त वेट लॉस झाला आहे? नाही, प्रॅक्टिकली कसं आहे ना, या टेलर मेड सर्जरीज आहेत. एखाद्या व्यक्तीला 25 किलो कमी करायचं, एखाद्याला 50 किलो, 75 किलो, 80 किलो, 100 किलो, 150 किलो. तर आम्ही हे सर्व टेलर्ड असतं, त्यामुळे प्रत्येकाचं वजन त्या त्या याने कमी होतं. फरक एवढाच आहे की साधारण 8 महिने ते वर्षभरामध्ये वेट लॉस होणार आहे. सो 25-50 किलोचे पण त्याच स्पीडने खाली येतात, पण ज्यांचं वजन जास्त आहे ते जास्त स्पीडने खाली येतात, त्यांचं वेट लॉस जास्त असतं. त्यामुळे आम्हाला त्यांच्याकडे बघावं लागतं, कारण अतिशय वेट लॉस कॅन लीड टू सम प्रॉब्लेम्स, आणि दॅट इज वॉट वी ट्राय टू चेक ड्युरिंग अवर फॉलोअप विजिट्स. कारण त्यांच्या मसल लॉस नको व्हायला. फॅट लॉस तर होतोच आहे, पण त्यांना मसल बिल्डिंग करावं लागतं, त्यांचं न्यूट्रिशन बघावं लागतं की दे आर नॉट न्यूट्रिशन गोईंग इम्बॅलन्स, ते आम्ही चेक करतो. त्यांच्या बोनच्या मासबद्दल ते आम्ही चेक करतो. आणि ओव्हरऑल त्यांची सायकॉलॉजिकल ठेवण कशी असते. कारण बरेचसे आता माझ्याकडे काही एक पॉलिटिशियन आहे, त्यांनी मला सांगितलं, माझी सर्जरी परत रिव्हर्स करा. म्हटलं काय झालं? नाही, प्रॉब्लेम काय नाही, माझी जी इमेज आहे ना, ती जन्मांचा जी होती ती कशी पॉलिटिशियनची इमेज पाहिजे म्हणजे हेल्दी, ती नाही असं राहिली, एकदम ती राहिली strong. नाही. तर प्लीज करून द्या ना, मला रिव्हर्स करून द्या. पण आता कापलेलं पोट, कापलेलं नाही स्टमक म्हणजे परत रिव्हर्स म्हणजे कसं, मग त्यांना वेट गेनवर टाकलं. प्रत्येक वेट गेन याच्या डाएटवर नक्कीच ठेवता येतं. आणि हा एक गैरसमज आहे की काही सर्जरीज आहेत त्या इररिव्हर्सिबल आहेत आणि काही रिव्हर्सिबल आहे, असं नसतं. जी सपोजेडली इररिव्हर्सिबल सर्जरी म्हणजे स्लीव्ह गॅस्ट्रेक्टमी, जिथे तुम्ही स्टमक कापून काढूनच टाकलेलं असतं, पण ते ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम ते वाढतं, एक्सपॅन्ड होतं. कारण स्टमक हा ऑर्गन एक्सपान्साईल आहे, आणि फक्त आम्ही त्याचं ते कंट्रोल ठेवत असतो आमच्या फॉलोअप प्रोग्रॅममध्ये की ते जास्त एक्सपॅन्ड नाही होणार. म्हणजे ही ॲक्च्युली म्हटलं तर पेशंटचीच नाही, त्याच्या आमच्यासारख्या बेरियाट्रिक सर्जनची पण तारेवरची कसरत असते. कारण आपल्या पेशंटला कसं चांगलं ठेवायचं आणि आपलं नाव खराब नाही होऊ द्यायचं. कसं आहे ना, लोक काय बघतात, हां त्याने वेट रिगेन केलं, कुठल्या डॉक्टरकडे गेलं होतं, या डॉक्टरकडे गेलं होतं. म्हणजे त्या डॉक्टरचं नाव खराब होतं, पेशंटचं होत नाही कधी. पेशंटने काय केलं आहे, काय चुकीच्या गोष्टी केल्या आहेत ते लोक विचारायला जात नाहीत, आणि ब्लाइंडली बघितलं ती सर्जरी करून आणि त्या डॉक्टरकडे करूनसुद्धा फेल गेली, हे उगीच डॉक्टरला बदनाम करतात. त्यांचे स्वतःच्या हॅबिट्स आहेत तशा चालू ठेवतात. म्हणजे काही लोक खाणं पिण्याच्या. करतात असे, विच इज रॉंग. आणि खरं तर लोकांनी पण समजून घेतलं पाहिजे की चूक कोणाची आहे इथे. 200 किलोच्या वरचे येतात का लोक? खूप. माझ्याकडे एक पूर्ण फॅमिली आहे, त्यामध्ये मी जवळजवळ एकाच फॅमिलीतले 15 पेशंटचं ऑपरेशन केलं, त्यातले 8 जण 200 किलो होते. काय सांगणार, खाते पिते घर के लोक आहे. छान आहे, एकदम खुशाल फॅमिली आहे, अँड दे आर हॅपी. पहिल्या मी त्यांचा एक 17 वर्षाचा मुलगा होता, तो 192 किलो होता. त्याचं मी तिथून जी सुरुवात केली, त्यानंतर जी लाईन अशी आली. म्हणजे जेनेटिक फॅक्टर असणार ना काहीतरी. असतात ना. आता मी जी लहान म्हणजे सगळ्यात लहान, जगातली सगळ्यात लहान 11 महिन्याच्या बाळावर मी जे ऑपरेशन केलं, 11 महिने, नॉट इवन 1 year old. पण ते का आले तुमच्याकडे? कारण तिचं वजन प्रचंड वाढलं होतं. त्यांच्या फॅमिलीमधली दुसरी बेबी होती, पहिली बेबी मुलगा होता, तो फक्त ओबेसिटीमुळे वारला होता, कारण त्याला श्वास घ्यायला होत नव्हता, एवढे सगळे फॅट्स त्याच्या. आणि आई वडील ते नॉर्मल? आई वडील एकदम बारीक, कशामुळे? अतिशय बारीक. पण तो जीन काय असतं, ती काही समाजामध्ये भावा बहिणींचं जे लग्न होतं ना, त्यामुळे ते सगळे जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटीज होतात, आणि या प्रत्येक पर्टिक्युलर बाळांना
लेप्टिन रिसेप्टर म्हणतात. लेप्टिन एक हॉर्मोन आहे जो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे फॅटमधून निघतो आणि तो आपल्या मेंदूला सांगतो की आता जेवण बंद करा. आता या बाळांमध्ये तर लेप्टिनचं जे रिसेप्टर जिथं जाऊन भेटायचं आहे तोच रिसेप्टर खराब आहे. मग तिथे तो लेप्टिन कामच नाही करत. त्यामुळे या बाळांना प्रचंड भूक राहते आणि प्रचंडरित्या खात राहतात आणि त्यामुळे ते जाड होतात. आणि इथले जे LEPR मी म्हणतो लेप्टिन रिसेप्टर ॲनॉमली, पण त्याचं ट्रीटमेंटच नाही आहे. त्याचं एक गोळी आता 3 वर्षापूर्वी लंडनमध्ये काढली, तिचं दिवसाचा खर्च 1 लाख रुपये. विचार करा, अशा जर पेशंटना मला जर 2 वर्ष ट्रीटमेंट द्यायची आहे, 365 दिवस म्हणजे 3,65,00,000 रुपये इंटू 2 इयर्स. कोण अफोर्ड करेल असले औषधं? मग त्यापेक्षा सर्जरी केलेली बरी ना. पहिलं बाळ 1.5 वर्षाचं होतं, 22 किलो वजन होतं, जे नॉर्मल 8-9 वर्षाच्या मुलांचं असतं. कोणती केली सर्जरी? कारण त्याचा स्टमक साईज छोटा असेल ना. नाही, त्यांचे वाढलेले होते. त्यांच्या मी ॲडल्टसारखे स्टमक होते या वयामध्ये. तर मी पहिलं बाळ वारलं होतं या ओबेसिटीमुळे. म्हणजे दुसऱ्या बाळावर मी आउट ऑफ द कॉन्टॅक्ट जाऊन सर्जरी केली होती, कारण यापूर्वी कधीच अशी सर्जरी झाली नव्हती. त्याचं जेनेटिक टेस्टिंग केलं होतं. सर्व केलं होतं आम्ही. 11 महिन्याची असताना तिचं ऑपरेशन केलं. हे प्युअरली तिचा जीव वाचवण्यासाठी केलं, कारण ती ही सेम सिम्पटम्स दाखवत होती आधीच्या बाळासारखी. आणि हे केल्यानंतर आज ती 13 वर्षाची आहे आणि नॉर्मल माइलस्टोन्स आहेत. तुम्ही 13 वर्षापूर्वी 2011 साली मी केली सर्जरी. आज ती 13 वर्षाची मुलगी आणि नॉर्मल आहे अगदी. 2 वर्षापूर्वी मी तिच्या दुसऱ्या भावावर केला, जो 20 महिन्याचा आणि 20 किलो होता. तोही दर आठवड्याला 2 ते 3 दिवस हॉस्पिटलमध्ये काढत होता, त्याच रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्समुळे. त्याचीच सर्जरी केली आणि तोही आज नॉर्मल आहे. म्हणजे बॅरियाट्रिक सर्जरी इज नॉट ॲट ऑल कॉस्मेटिक, इट इज द लाईफ सेविंग सर्जरी इन फॅक्ट. आणि सगळ्यात ओल्ड म्हणजे अशा कोणत्या वयात तुम्ही केली आहे सर्जरी? 79 years old. 79. कशासाठी आले होते ते? ही इज अ काउन्सिल लॉयर, मोठा फॉर्म चालवत आहेत, गावाकडचे ते फॉर्म चालवत आहेत. मला अजूनही काही त्रास नाही, फक्त वजन आहे डॉक्टर, प्लीज. केली ना, नॉर्मल आहेत, छान वाटतं. माझ्याकडे आता आपण जनरली काय म्हणतो, वर्ष 60 झालं रिटायर्ड, जरा आता रिलॅक्स करायचं, आराम करायचा, काही घाई गडबड नाही करायची, खायचं छान प्यायचं, जेवायचं, छान आयुष्य काढायचं, नोकरी वगैरे संपलेली असते. माझ्याकडे 60 नंतर येणाऱ्यांची संख्या यू विल नॉट बिलीव खूप आहे. का? इंडिपेंडन्सी. म्हणजे मला आयुष्यामध्ये इंडिपेंडंट व्हायचं आहे. तुम्हाला दुसरी एक सांगतो, मला आजही ती फॅमिली आठवते. एक व्यक्ती, एक बाई, 62 वय आणि वजन काहीतरी 100च्या आसपास. त्यांच्यावर 3 मुली आहेत. त्यांच्या 3 मुली आल्या. 3ही मुली मुंबईत राहतात, सबबमध्ये अशा विखुरलेल्या आहेत. तर त्यांना घेऊन आल्या आणि त्या बाईंचं म्हणणं होतं, मला सर्जरी करायची आहे, मला बारीक व्हायचं आहे आणि मला गावाला जाऊन राहायचं आहे. माझी छोटीशी जागा आहे, मला तिथे त्या शेतात माझं घर आहे, तिथे मला राहायचं आहे. आणि या मुली मला अडथळा आणतात, या मला जाऊ देत नाही आहेत. म्हणजे ते फॅमिली काउन्सिलिंग असतं ना, माझ्या इथे बसून ते काउन्सिलिंग चाललेलं. 3 मुली, आईने माझ्याचकडे राहावं असा हट्ट धरून बसल्या आहेत आणि आई म्हणते, मी तुमच्या कोणाकडे राहणार नाही, मी गावाला जाऊन राहणार. आता कोणाचं ऐकायचं? तिचं एकच म्हणणं होतं, मला यांच्यावर बर्डन नाही व्हायचं आणि मला पण ते जमत नाही आहे, मला माझं एकटर लाईफ जगू द्या ना. मी जर डॉक्टरांनी मला 40 किलो वजन कमी करून दिलं, मी 60वर आली, मी 60वर मी माझं मॅनेज करू शकते ना. आणि 60वर त्यांना आणणं मला इझी होतं आणि मी आणलं ते. आज त्या गावात आहेत. मग मुली असं आळीपाळीनं जाऊन राहतात तिथे.
आणि भेटून येतात म्हणजे. पण त्या एकट्या राहतात. म्हणजे थोडंसं हल्ली माझी ॲक्टिव्ह लाईफस्टाईल व्हायला पाहिजे म्हणून सुद्धा लोक येतात. हो 100%. कारण कोणालाही आवडत नाही नुसतं बसून राहिलं आहे आणि त्याच्याबरोबर होणारे जे दुष्परिणाम असतात ते जनरली लोकांना आवडत नाही. कोणी देवाकडे तर कधीच मागत नसतील की मला सुपर ओबीस करा. कुठलीही व्यक्ती मागत नसेल. आपण त्यांना मदत करतोय याचा मला खूप अभिमान आणि आनंद वाटतो. ही खरं म्हणजे खऱ्या अर्थाने मदत आहे. खूप. म्हणजे पूर्ण आयुष्यच त्यांचं बदलून जातं. अहो माझ्याकडे येणारे खूप सारे पेशंट त्यांना ऑर्थोपेडिक डॉक्टर्स माझ्याकडे पाठवतात. डॉक्टरांचं नी जॉईंट. आता नी जॉईंटसाठी पहिले त्यांच्याकडे जातात. ते सांगतात डॉक्टर नाही तुम्ही यांच्याकडे जा, पहिले वजन कमी करा आणि मग या. असंही घडलं आहे की त्यांना नी जॉईंट सर्जरी करण्याची वेळ पण नाही आली आहे बिचारे डॉक्टर. ज्यांनी पाठवलं उगीच पाठवलं यांच्याकडे. नाही पण ते हा जोक आहे म्हणा, पण त्यांनाही आनंद होतो त्याच्यामध्ये की गुड यू डन अ गुड जॉब आणि पेशंटचं चांगलं झालं ॲट द एंड ऑफ द डे. तर पूर्वी एक 10-15 वर्षापूर्वी मी ऐकायचे की ते एक गॅस्ट्रिक बलून टाकायचे. म्हणजे मग तो बलून म्हणजे जे तुम्ही कापता त्याच्याऐवजी बलून टाकला की परत स्टमक कपॅसिटी कमी. तर हे अजूनही होतं का? म्हणजे काय झालं होतं एक साधारण 20 वर्षापूर्वी हे बलून थेरपी आली. कसं आहे की सर्जिकलचे जे कॉम्प्लिकेशन टाळण्यासाठी नवीन नवीन आयडिया सगळीकडे जगभरात चाललेल्या असतात. तर लोकांचं असं झालं आणि बलून टाकला पोटाच्या आतमध्ये, तर आतली जी पोटाच्या आतली स्पेस आहे ती कमी होईल, मग कमी जेवतील. हा भाग त्याच्या हे प्रिन्सिपल आहे बलूनचं. तर 20 वर्षापूर्वी आलं, परत फेल झालं, निघून गेलं. मग आता साधारण 4-5 वर्षापूर्वी परत आले, नवीन नवीन टाईपचे बलून्स आले, नुसते पाण्यावाटे घेण्याचे बलून्स आले, आतमध्ये जाऊन ऑटोमॅटिकली फुगतात. सर्व आहे सर्जरी, तात्पुरतं वजनही थोडं कमी होतं. पण बेसिकली काय आहे की जो मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तो जो ग्रेलिन हॉर्मोन आहे त्याला ट्रीटमेंट होत नाही बलूनने. कळलं की नाही? त्यामुळे भूक प्रचंड आहे पण पोटात बलून असल्यामुळे खाऊ नाही शकत. मग हे फाईट सुरू होतं. चिडचिड होईल मग. हो नॅचरल आहे ना की मला भूक लागली आहे, मला जेवण द्या, पण मी नाही खाऊ शकत. मग मला उलट्या होतात, मग मला इथे काहीतरी फुगीरसारखं वाटतं. हे बलूनचे थोडेसे साईड इफेक्ट्स आहेत. फार वजन नसलेल्यांना 5-10 किलो मॅक्सिमम 20 किलो त्यांनी जर करून घेतली तर ठीक आहे. पण जे सुपर ओबीज आहेत तिथे काम नाही करत ते. आणि आता एक सध्याचा नवीन प्रश्न उद्भवला आहे की एक नवीन ड्रग आला आहे की ज्याच्यामुळे म्हणजे ते असं म्हणतायत की दिस इज लाईक ऑल्टरनेटिव्ह फॉर बेरियाट्रिक सर्जरी. म्हणजे तुमची भूक कमी होईल. तर ते जे ऑझिम्पिक किंवा काय जे ड्रग आलेला आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? सी बेसिक जी आयडिया आहे, जे आम्ही जेव्हा गॅस्ट्रिक बायपास किंवा स्लीप गॅस्ट्रेक्टमी या बेरियाट्रिक सर्जरी करतो, या नुसतंच रिस्ट्रिक्शन नाही होत, नुसतंच भूक कमी होत नाही, पण खूप सारे मेटाबॉलिझमसाठी ॲक्टिव्ह असलेले हॉर्मोन्स पण आपल्या शरीरातून निघतात जे आपल्या पँक्रियास आणि दुसऱ्या ऑर्गन्सवर काम करतात. जर त्यांचं एखाद्याचं ऑपरेशनच्या आधी जर इन्सुलिन कमी प्रमाणात बनत असेल तर ते वाढवतात. त्याला तो इन्क्रेटिंग इफेक्ट आम्ही म्हणतो. तर तो जो इफेक्ट गोळ्यांद्वारे किंवा इंजेक्शनद्वारे आणणं हे खूप वर्षापासून चालू होतं आणि त्यांनी आणल्या त्या गोळ्यांनी थोडे रिझल्ट्स पण दाखवायला सुरुवात केली. आता काय झालं, गेल्या 15 वर्षापासून खूप सारे असे नवीन नवीन टाईपचे फार्मास्युटिकल एजंट्स म्हणजे जे औषधं आली. प्रत्येक याचं दर 2-2 वर्षामध्ये त्यांचे साईड इफेक्ट्स दिसायला लागले. कारण कुठलीही गोळी कुठलेही औषध कंटिन्युअसली तुम्ही जर घेतलं तर त्याचे डेफिनेटली साईड इफेक्ट्स होतात. तेच आज सर्व या औषधांची आता समोर येत आहेत. त्यामुळे ही जी औषधं जी आहेत ती 100%
हे तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायला पाहिजे आणि साईड इफेक्ट्स सुरुवात झाले तर इमिडिएटली विड्रॉ करायला पाहिजे. नुसतंच घाबरून वगैरे चालणार नाही, पण तुम्ही जास्त विजिलंट असलं पाहिजे की साईड इफेक्ट्स काय होत आहेत. त्यामुळे ही जी औषधं आम्ही ऑफहँडली रिकमेंड करत नाही, पण अंडर फिजिशियन्स गायडन्स आम्ही रेकमेंड करू शकतो. तर आता शेवटचा प्रश्न की तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल की कधी त्यांनी तुमच्याकडे आलं पाहिजे, काय केलं पाहिजे, ते कसं सोपं आहे ते तुम्ही जरा समजावून सांगा. एक शेवटचा एक त्यांना मेसेज. कसं आहे की प्रत्येकाला वाटतं आपण जाड होतो आहे, प्रत्येकाला वाटतं की मी हेल्दी राहावं, मी फिट राहावं. तर माझा सगळ्यांना सल्ला आहे की तुम्हाला जर वाटलं तुम्ही माइल्डली ओबीज आहात किंवा मॉडरेटली ओबीज आहात तर तुम्ही तुमच्या डॉक्टरकडे जा. अरेस्ट इट देअर अँड देअर ओनली. म्हणजे डोंट वेट अंटिल यू कम टू अ बॅरियाट्रिक सर्जन. मी माझ्याकडे येऊ नका असं म्हणतो आहे. झाल्यानंतर येणं भागच पडलं तर या, पण जोपर्यंत तुम्हाला अरेस्ट करता येईल या सगळ्या प्रोग्रेस माइल्ड टू मॉडरेट टू सिव्हिअर, हा तुम्ही तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने, प्रॉपर रजिस्टर्ड न्यूट्रिशनिस्टच्या सल्ल्याने, प्रॉपर रजिस्टर्ड फिजिकल ट्रेनरच्या सल्ल्याने तुम्ही तो अवॉइड करण्याचा प्रयत्न करा. आपल्या मनाचं डाएट, आपल्या मनाचं एक्सरसाइज आर नॉट ॲट ऑल ॲडवायजेबल, कारण त्याचे दुष्परिणाम जास्त होतात आपल्या मनाने केल्याने. आपल्याकडे अवेलेबल आहेत चांगले न्यूट्रिशनिस्ट, अवेलेबल आहेत चांगले रजिस्टर्ड फिजिकल ट्रेनर्स अवेलेबल आहेत, त्यांचे सल्ले घ्या. खूप छान डॉक्टर, तुम्ही सर्व काही माहिती दिलीत आम्हाला, म्हणजे का होते, जीन्स कसे असतात, आणि आज बेरियाट्रिक सर्जरी करणं साधारणपणे त्याचं उपलब्धी पुष्कळ आहे, सोपं झालं आहे, त्याचे कॉम्प्लिकेशन्स कमी आहेत, हे तुम्ही छान समजावून सांगितलं. त्याबद्दल सर्व काहीतर्फे तुमचं खूप खूप आभार आहे. थँक्यू व्हेरी मच, तुम्ही इकडे आलात, तुमचा वेळ दिलात त्याबद्दल. थँक्यू व्हेरी मच. तर प्रेक्षको, डॉक्टर बोरुडे यांनी अतिशय सुंदर आणि मुद्देसूद शब्दामध्ये बेरियाट्रिक सर्जरी म्हणजे काय, कशी असते, ह्या विषयावर खूप सुंदर अशी माहिती दिली. तर ज्यांना याविषयी अजून प्रश्न असतील, अजूनही काही शंका असतील, भीती वाटत असेल, किंवा मी या बेरियाट्रिक सर्जरीला योग्य कॅन्डिडेट आहे का असं वाटत असेल, तर कॉमेंट्समध्ये जरूर तुमचे प्रश्न लिहा. डॉक्टर साहेब नक्कीच आपल्याला मार्गदर्शन करतील, आपल्याला सल्ला देतील. त्याचबरोबर तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या ओळखीत कोणी आहे आणि जे सगळं त्यांनी केलेले आहेत उपाय पण नाही फरक पडत आहे, त्यांना हा जो व्हिडिओ आहे तो जरूर शेअर करा त्यांच्यापर्यंत, आणि सगळ्यांपर्यंतच ही माहिती पोचली पाहिजे. कारण आपण आज जे खातो, आपण जे वागतो, आपण व्यायाम करतो किंवा नाही करत, ह्याचा आपल्या लाईफस्टाईलवर खूप परिणाम होतो. आणि डॉक्टरांनी आता सांगितलंच आहे की वजन वाढलं, विशेषतः फॅट वाढलं, आणि ते सुद्धा आतलं, तर त्याचे आपल्याला फार दीर्घकालीन असे आरोग्यावर दुष्परिणाम भोगायला लागतात. तर हा एपिसोड मला आवडला असेलच, सगळ्यांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.